Good morning student. In today's lecture we will learn about the difference between the intermittent and continuous production system and the factor influencing the choice of manufacturing system. So we start with first difference between the intermittent and continuous production system. म्हणजे या ठिकाणी आपल्याला इंटरमिटंट आणि कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टममध्ये डिफरन्स काय काय ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर आपण वन बाय वन त्या ठिकाणी डिफरन्स कोणकोणते आहेत ते आपण आता समजून घेऊया. So the first is nature of product. In intermittent production systems, goods are produced based on the customer order and not for the stocking. Continuous production system, goods are produced based on the demand forecast and for stocking. तर या ठिकाणी फर्स्ट आपल्याला डिफरन्स दिला आहे तो म्हणजेच नेचर ऑफ प्रोडक्ट. म्हणजेच आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेला आपण इंटरमिटंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून एखादं गुड्स त्या ठिकाणी प्रोड्यूस करतो, ते गुड्स जे आहे ते आपल्याला कस्टमर ऑर्डरनुसार त्या ठिकाणी आपल्याला तयार केलेलं दिसून येतं. म्हणजेच त्यावेळेला कस्टमरची जी काय ऑर्डर असेल त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला गुड्स हे प्रोड्यूस केलेले दिसून येतात. त्या प्रोडक्टचं कोणत्याही प्रकारे स्टॉकिंग केलं किंवा स्टॉक करून ठेवलेलं आपल्याला दिसून येत नाही. तर त्याचबरोबर जर आपण कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम यूज करत असतो तर कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन कसं केलं जातं, तर जे काही डिमांड फोरकास्टिंग असेल म्हणजे फ्युचर डिमांड फोरकास्टिंग असेल त्यानुसार त्याकडे आपल्याला प्रोडक्शन केलेलं दिसून येतं आणि त्यातील प्रोडक्ट हे आपल्याला स्टॉक करून ठेवलेले दिसून येतात. अशा पद्धतीचा फर्स्ट डिफरन्स त्याकडे आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज फ्लेक्झिबिलिटी ऑफ प्रोसेस. In intermittent production system, production process is flexible. The product design goes on changing. In continuous production system, production process is not flexible. It is standardized. The same product is manufactured continuously. नेक्स्ट आपल्याला डिफरन्स दिला आहे तो म्हणजेच फ्लेक्झिबिलिटी ऑफ प्रोसेस. म्हणजेच आपल्याला लक्षात येईल की आपण ज्यावेळेला इंटरमिटंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन घेत असतो त्यावेळेला प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ती आपल्याला फ्लेक्झिबल असलेली दिसून येते आणि ते आपण त्याच्या माध्यमातून जे काय आपण प्रोडक्ट प्रोड्यूस करतो त्याची डिझाईन ही आपल्याला चेंज होत गेलेली दिसून येते. म्हणजेच प्रत्येक प्रोडक्टनुसार त्याकडे प्रोडक्टची डिझाईन ही चेंज झालेली आपल्याला दिसून येते. परंतु ज्यावेळेला आपण कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला प्रोडक्शन प्रोसेस ही त्याकडे आपल्याला फ्लेक्झिबल असलेली दिसून येत नाही. तर प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ती आपल्याला स्टँडर्डाइज असलेली दिसून येते आणि कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्ट हे त्या ठिकाणी सेम प्रोडक्ट किंवा एकच प्रोडक्ट त्या ठिकाणी आपल्याला प्रोड्यूस केलेलं मॅन्युफॅक्चर केलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज स्केल ऑफ प्रोडक्शन. इन इंटरमिटंट प्रोडक्शन सिस्टम्स गुड्स आर प्रोड्यूस ऑन द स्मॉल स्केल सो देर आर नो इकॉनॉमीज ऑफ स्केल. इन कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम goods are produced on the large scale so there are economies of large scale production. या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला डिफरन्स दिला आहे तो म्हणजे स्केल ऑफ प्रोडक्शन. म्हणजे सगळ्यांना आपल्याला लक्षात येईल की आपण ज्यावेळेला इंटरमिटंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून गुड्स प्रोड्यूस करत असतो त्यावेळेला अगदी स्मॉल स्केलमध्ये आपण त्या ठिकाणी प्रोडक्ट हे प्रोड्यूस करत असतो. त्यामुळे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे इकॉनॉमीज ऑफ स्केल त्या ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येत नाही. परंतु ज्यावेळेला आपण कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्ट प्रोड्यूस करतो त्यावेळेला आपण मोठ्या प्रमाणात लार्ज स्केलमध्ये प्रोडक्ट हे प्रोड्यूस केले जातात. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला इकॉनॉमीज ऑफ स्केल जी आहे ती आपल्याला लार्ज स्केलमध्ये आपल्याला लार्ज स्केल ऑफ प्रोडक्शन त्या ठिकाणी असलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज पर युनिट कॉस्ट. इन इंटरमिटंट प्रोडक्शन सिस्टम पर युनिट कॉस्ट मे बी हायर बिकॉज ऑफ प्रोडक्शन इज डन ऑन स्मॉल स्केल. इन कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम कॉस्ट पर युनिट मे बी द लोअर बिकॉज ऑफ प्रोडक्शन इज डन ऑन लार्ज स्केल. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला डिफरन्स दिला आहे तो म्हणजेच पर युनिट कॉस्ट. म्हणजे ज्यावेळेला आपण इंटरमिटंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून ज्यावेळेला प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला पर युनिट कॉस्ट जी आहे ती आपल्याला हायर असलेली दिसून येते. तर असं का, तर आपण इंटरमिटंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून गुड्स प्रोड्यूस करत असताना अगदी स्मॉल स्केलमध्ये ठिकाणी आपण प्रोडक्शन करत असतो त्यामुळे पर युनिट कॉस्ट जी आपल्याला ती जास्त असलेली दिसून येते. परंतु ज्यावेळेला आपण कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन घेत असतो त्यावेळेला पर युनिट कॉस्ट जी आपल्याला आहे ती लोअर असलेली दिसून येते. तर असं का, तर आपण ज्यावेळेला कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन करतो त्यावेळेला लार्ज स्केलमध्ये आपण प्रोडक्शन घेत असतो त्यामुळे पर युनिट कॉस्ट जी आहे ती देखील आपल्याला कमी असलेली दिसून येते. नेक्स्ट इज रेंज ऑफ प्रोडक्ट. In intermittent production system, wide range of products are manufactured. In continuous production system, normally one particular types of product is manufactured. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला डिफरन्स दिला आहे तो म्हणजेच रेंज ऑफ प्रोडक्ट्स. म्हणजे सगळीकडे आपण ज्यावेळेला इंटरमिटंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला प्रोडक्शनची रेंज जी आहे ती आपल्याला मोठ्या प्रमाणात असलेली दिसून येते. म्हणजे त्या ठिकाणी वेगवेगळ्या रेंजचे प्रोडक्ट आपण त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर करत असतो. परंतु ज्यावेळेला आपण कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम यूज करत असतो त्यावेळेला नॉर्मली एकाच टाईपचं प्रोडक्ट पर्टिक्युलर वन टाईपचं प्रोडक्ट हे मॅन्युफॅक्चर आपल्याला केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीचा डिफरन्स त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. नेक्स्ट इज इन्स्ट्रक्शन्स. In intermittent production system, many detailed instructions must be provided depending upon the customer specification. In continuous production system, single set of instructions is sufficient for the operations. Here there is no need for the repeat instruction. नेक्स्ट आपल्याला डिफरन्स दिला तो म्हणजेच इन्स्ट्रक्शन्स.
म्हणजे ज्यावेळेला आपण इंटरमिडियंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन घेत असतो त्यावेळेला इन्स्ट्रक्शन्स जे आहेत ते आपल्याला अगदी डिटेलमध्ये ठिकाणी प्रोव्हाइड करावे लागतात. म्हणजे जे काही कस्टमरचे काही स्पेसिफिकेशन असेल त्यानुसार ठिकाणी आपल्याला इन्स्ट्रक्शन्स हे ठिकाणी आपल्याला द्यावे लागतात प्रत्येक प्रोडक्टसाठी. परंतु ज्यावेळेला कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून आपण ज्यावेळेला प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला इन्स्ट्रक्शन जे आहेत ते ऑपरेटरसाठी ठिकाणी सिंगल सेटमध्ये आपण त्या ठिकाणी प्रोव्हाइड केले तरी सफिशियंट असतात. कारण त्या ठिकाणी आपण एकाच टाईपचे प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस करत असल्यामुळे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे चेंजेस त्या ठिकाणी आपल्याला झालेले दिसून येत नाहीत. त्यामुळे रिपीट इन्स्ट्रक्शन्स करणं गरजेचं असलेलं दिसून येत नाही. एकाच सेटच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी इन्स्ट्रक्शन्स हे त्या ठिकाणी देऊ शकतो. नेक्स्ट इज स्टाफ. Intermittent production system required staff with the higher technical skill and abilities. In continuous production system required more managerial skills and less technical skills. नेक्स्टच्या ठिकाणी आपल्याला डिफरन्स दिला आहे तो म्हणजे स्टाफ. तर त्यामध्ये काय सांगितलं आहे की ज्यावेळेला आपण इंटरमिडियंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला आपल्याला जास्तीत जास्त टेक्निकल स्किल असलेले पीपल आणि ॲबिलिटीज असलेले पीपल त्या ठिकाणी आपल्याला किंवा स्टाफची रिक्वायरमेंट असलेली दिसून येते. परंतु ज्यावेळेला कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून आपण प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला जास्तीत जास्त मॅनेजरियल स्किलची रिक्वायरमेंट असलेली दिसून येते. मग टेक्निकल स्किल जरी लेस असले तरी त्याकडे आपल्याला चालू शकतात. नेक्स्ट इज स्टोरेज ऑफ फायनल प्रोडक्ट. In intermittent production system, there is no need to store and stock the final product because items are produced as per the customer order. In continuous production system, there is a need to store and stock the final product until they are demanded in the market. Next ठिकाणी डिफरन्स दिला आहे म्हणजे स्टोर ऑफ फायनल प्रोडक्ट. म्हणजे त्या ठिकाणी आपण ज्यावेळेला इंटरमिडियंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन घेत असतो त्यावेळेला कोणत्या पद्धतीचं प्रोडक्ट जो आहे ते आपल्याला स्टोअर करून ठेवणं किंवा स्टॉक करून ठेवणं त्या ठिकाणी आपल्याला रिक्वायर्ड असलेलं दिसून येत नाही. कारण जे काय फायनल प्रोडक्ट आहे ते आपण कस्टमर ऑर्डरनुसार ठिकाणी आपल्याला प्रोड्यूस केलेलं असतं. त्यामुळे त्या प्रोडक्टचं स्टॉक करून ठेवणं किंवा स्टोअर करून ठेवणं गरजेचं असलेलं दिसून येत नाही. परंतु ज्यावेळेला कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून आपण प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला आपल्याला प्रोडक्ट जे आहे ते स्टोअर करून ठेवणं किंवा स्टॉक करून ठेवणं गरजेचं असतं. जोपर्यंत ठिकाणी मार्केटमध्ये ते प्रोडक्टला आपल्याला डिमांड येत नाही तोपर्यंत ते फायनल प्रोडक्ट जे आहे ते आपल्याला स्टोअर करून ठेवणं किंवा स्टॉक करून ठेवणं गरजेचं असलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज लोकेशन चेंज. इन इंटरमिडियंट प्रोडक्शन सिस्टम चेंज इन लोकेशन इज इझी. इन कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम चेंज इन लोकेशन इज डिफिकल्ट. नेक्स्ट आपल्याला डिफरन्स दिला आहे तो म्हणजेच लोकेशन चेंज. म्हणजेच आपण जर त्या ठिकाणी इंटरमिडियंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन घेत असू तर आपलं जे काही स्टोअर लोकेशन आहे किंवा आपलं जे काही फॅक्टरी आउटलेट आहे ते आपण कधीही त्या ठिकाणी इझिली ठिकाणी चेंज करू शकतो. लोकेशन त्याचं कधीही चेंज करू शकतो. परंतु ज्यावेळेला कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन घेत असतो त्यावेळेला आपल्या स्टोअरचं लोकेशन असेल किंवा आपल्या फॅक्टरीचं लोकेशन जे आहे ते चेंज करणं खूप डिफिकल्ट त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज कॅपिटल इन्व्हेस्टमेंट. In intermittent production system, the amount of capital invested is small. In continuous production system, the amount of capital invested is very huge. नेक्स्ट आपल्याला डिफरन्स दिला आहे तो म्हणजेच कॅपिटल इन्व्हेस्टमेंट. म्हणजे जर आपण त्या ठिकाणी इंटरमिडियंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन करायचं असेल तर आपल्याला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट जी आहे ती अगदी स्मॉल लागलेली दिसून येते, अगदी कमी प्रमाणात त्या ठिकाणी लागलेली दिसून येते. परंतु ज्यावेळेला आपण कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला कॅपिटलची रिक्वायरमेंट आहे किंवा कॅपिटल इन्व्हेस्टमेंट जी आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्या ठिकाणी करावी लागते. अशा पद्धतीचा डिफरन्स जो आहे तो ठिकाणी आपल्याला इंटरमिडियंट प्रोडक्शन सिस्टम आणि कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम्समध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. नेक्स्ट इज फॅक्टर इन्फ्लुएन्सिंग चॉईस ऑफ मॅन्युफॅक्चरिंग सिस्टम. म्हणजेच त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग सिस्टमच्या चॉईसवरती कोणकोणते फॅक्टर इन्फ्लुएन्स करतात ते आपल्याला या ठिकाणी दिले आहेत. तर ते फॅक्टर कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. First is supply of raw material. Most manufacturers depend on the raw material supplied from the outside source. Some of the factors that can be delay or hamper a regular delivery schedule include some problem at the site of supply source, problem with the transportation, weather condition, etc. If supplies are not forthcoming as needed, it will result in shutdown or major slowdown in the manufacturing process. Alternatively, the smooth supply operations and well-managed inventory facilities the manufacturing process to be completed as scheduled. त्याकडे फर्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजे सप्लाय ऑफ रॉ मटेरियल. म्हणजे त्याकडे आपल्याला लक्षात येईल की जास्तीत जास्त मॅन्युफॅक्चरर हे त्याकडे आपल्याला वेगळ्या रॉ मटेरियलसाठी आउटसोर्सवरती डिपेंड असलेले आपल्याला दिसून येतात. तर ज्यावेळेला आपण वेगळ्या आउटसोर्सच्या माध्यमातून किंवा वेगळ्या सप्लायरच्या माध्यमातून ज्यावेळेला रॉ मटेरियल घेत असतो त्यावेळेला काही प्रमाणात डिले हा त्या ठिकाणी आपल्याला झालेला दिसून येतो किंवा काही वेळेला ठिकाणी जे काही डिलिव्हरी शेड्यूल आहे त्याच्यावरती काही रेग्युलर हार्मफुल इफेक्ट देखील आपल्याला ठिकाणी झालेले दिसून येतात रेग्युलर डिलिव्हरीवरती. मग ते ठिकाणी प्रॉब्लेम जे आहे ते आपल्याला काही वेळेला सप्लाय साईडवरून दिसतात किंवा सप्लाय सोर्सच्या माध्यमातून झालेले दिसून येतात. तर काही वेळेला ट्रान्सपोर्टेशन प्रॉब्लेम ठिकाणी आलेले दिसून येतात. तर काही वेळेला वेदर कंडिशन म्हणजेच क्लायमेट कंडिशन आहे त्याच्यावरून देखील आपल्याला प्रॉब्लेम झालेले दिसून येतात.
आणि जर समजा सप्लाय हा जर रेग्युलर होत नसेल तर त्याचा रिझल्ट काय होतो, तर आपल्याला आपलं जी काही मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस आहे ती आपल्याला शटडाऊन बंद करावी लागते. तर काही वेळेला मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस ही अगदी स्लो डाऊन पद्धतीने किंवा अगदी हळूहळू पद्धतीने आपल्याला ठिकाणी चालवावी लागते. जर आपल्याला ठिकाणी स्मूथ सप्लाय जर होत असेल, म्हणजे आपले जे काही रॉ मटेरियल आहे त्याचा सप्लाय जो आहे तो स्मूथ होत असेल, त्याचबरोबर आपण इन्व्हेंटरी फॅसिलिटी मॅनेजमेंट जे आहे ते योग्यरित्या करत असू, तर आपण त्या ठिकाणी आपले जे काही प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस आहे ती शेड्यूलनुसार त्या ठिकाणी आपण कंप्लीट करू शकतो. परंतु जर त्या ठिकाणी रॉ मटेरियलचा सप्लाय योग्यरित्या होत नसेल, रेग्युलर सप्लाय होत नसेल, तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसवरती इफेक्ट झालेला त्या ठिकाणी दिसून येतो. त्याचा इफेक्ट डिरेक्टली आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग सिस्टम चॉईस करण्यावरती आपल्याला झालेला दिसून येतो. म्हणजे आपण कोणत्या ठिकाणी त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस करणार आहोत किंवा मॅन्युफॅक्चरिंग सिस्टम त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करणार आहोत, त्या ठिकाणी कशा पद्धतीने रॉ मटेरियल त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल होणार आहे किंवा सप्लाय होणार आहे, त्याच्यावरती आपण त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस जी आहे किंवा मॅन्युफॅक्चरिंग सिस्टम जी आहे ती ऑर्गनायझेशन्स आपल्याला सिलेक्ट करताना दिसून येतात. नेक्स्ट इज इफेक्ट ऑफ व्हॉल्यूम अँड व्हरायटी. One of the major considerations in the process selection is that volume or variety of the product. High product variety required high skill and trained labor, best equipment, sophisticated production planning and control system, etc. As against this, low product require the low skill labor, special purpose machine, simply production planning and control system, etc. नेक्स्ट त्या ठिकाणी फॅक्टर दिला आहे तो म्हणजेच इफेक्ट ऑफ व्हॉल्यूम अँड व्हरायटी. म्हणजेच त्या ठिकाणी आपण किती प्रमाणात त्याकडे प्रोडक्टचा व्हॉल्यूम किती असणार आहे, त्याची व्हरायटी किती असणार आहे, त्याच्यावरती देखील आपल्याला प्रोडक्शन सिस्टम सिलेक्शन केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच जर समजा त्या ठिकाणी हाय व्हरायटीचे प्रोडक्ट आपल्याला ठिकाणी प्रोड्यूस करायचे असेल किंवा हाय व्हॉल्यूममध्ये ठिकाणी प्रोडक्ट आपल्याला ठिकाणी प्रोड्यूस करायचे असतील, तर त्याच्यासाठी आपल्याला लेबर जे आहे ते देखील हाय स्किल्डचं, त्याचबरोबर ट्रेन लेबर त्या ठिकाणी आपल्याला लागलेलं दिसून येतं. त्याचबरोबर बेस्ट इक्विपमेंट्स असतील, त्याचबरोबर सोफिस्टिकेटेड प्रोडक्ट प्लॅनिंग असेल आणि कंट्रोल सिस्टम त्या ठिकाणी आपल्याला लागलेली दिसून येते. परंतु जर त्या ठिकाणी समजा आपल्याला लो प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोडक्शन करायचं असेल किंवा लो व्हरायटी ऑफ प्रोडक्ट त्या ठिकाणी आपल्याला प्रोड्यूस करायचं असेल, तर त्या ठिकाणी लागणारे जे काही लेबर आहे ते आपल्याला लो स्किल लेबर लागलेले दिसून येतं. त्याचबरोबर स्पेशल पर्पज मशीन्स त्या ठिकाणी आपल्याला लागलेले दिसून येतात. त्याचबरोबर आपल्याला प्रोडक्शन प्लॅनिंग आणि कंट्रोल सिस्टम जी आहे ती अगदी सिंपल असते त्या ठिकाणी आपल्याला चालू शकते. अशा पद्धतीने आपली प्रोडक्टची व्हरायटी आणि व्हॉल्यूम याच्यावरती ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन सिस्टम ही डिपेंड असलेली दिसून येते. नेक्स्ट इज कॅपॅसिटी ऑफ द प्लॅन. द प्रोजेक्टेड सेल्स व्हॉल्यूम इज द मेजर इन्फ्लुएन्सिंग फॅक्टर इन डिटरमाइनिंग द वेदर द firm should be go for the intermittent or continuous process. Fixed costs are high for the continuous process, hence the continuous process will be the economical to use the high volume. On the other hand, fixed costs are low for intermittent process and this process will be the cheaper to install and operates at low volume. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच कॅपॅसिटी ऑफ प्लॅन. म्हणजेच काय, तर आपण जो काय प्लॅन ठिकाणी उभारणार आहोत किंवा आपण जो काय प्रोजेक्ट ठिकाणी इम्प्लिमेंट करणार आहोत त्याच्या माध्यमातून आपण किती प्रमाणात प्रोडक्शन करणार आहोत, आपला सेल्स व्हॉल्यूम किती असणार आहे याच्यावरती ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन प्रोसेस ही डिपेंड असलेली दिसून येते. म्हणजे जर समजा आपलं प्रोडक्शन हे जास्त प्रमाणात आपल्याला सेल्स व्हॉल्यूम हा मोठा असेल तर आपण त्या ठिकाणी कंटिन्युअस प्रोसेस यूज करू शकतो. परंतु सेल्स व्हॉल्यूम हा जर कमी असेल तर त्या ठिकाणी आपण इंटरमिटंट प्रोसेस ही त्या ठिकाणी यूज करू शकतो. अशा पद्धतीने आपला सेल्स व्हॉल्यूम किती असणार आहे त्याच्यावरती आपल्याला प्रोडक्शन प्रोसेस ही डिपेंड असलेली दिसून येते. त्याचबरोबर आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेला आपण कंटिन्युअस प्रोडक्शन प्रोसेस यूज करतो त्यासाठी लागणारी जी काही फिक्स कॉस्ट जी आहे ती देखील आपल्याला जास्त प्रमाणात लागलेली दिसून येते. आणि ही प्रोसेस आपण कधी यूज करू शकतो, तर ज्यावेळेला आपल्याला जास्त व्हॉल्यूम मोठ्या व्हॉल्यूममध्ये ठिकाणी प्रोडक्शन प्रोसेस करायचं असेल किंवा आपला सेल्स व्हॉल्यूम हा जर जास्त असेल तर त्यावेळेला ठिकाणी आपण कंटिन्युअस प्रोडक्शन प्रोसेस यूज करू शकतो. आणि ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला हाय व्हॉल्यूमसाठी ठिकाणी इकॉनॉमिकल देखील असलेली आपल्याला दिसून येते. आणि जर समजा आपला सेल्स व्हॉल्यूम हा जर कमी असेल तर आपण त्या ठिकाणी इंटरमिटंट प्रोडक्शन प्रोसेस त्या ठिकाणी यूज करू शकतो. आणि त्याच्यासाठी लागणारी फिक्स कॉस्ट देखील आपल्याला कमी असते. त्याचबरोबर त्याचं इन्स्टॉलेशन देखील अगदी आपण कमी चिपर रेटमध्ये ठिकाणी करू शकतो. आणि ही प्रोसेस जी आहे ती आपल्याला लोअर व्हॉल्यूमच्या प्रोडक्शनसाठी अगदी इकॉनॉमिकल आपल्याला असलेली दिसून येते. म्हणजेच अशा पद्धतीने आपला सेल्स व्हॉल्यूम किती असणार आहे, आपल्या प्लॅनची कॅपॅसिटी किती असणार आहे त्याच्यावरती देखील आपल्याला प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ती डिपेंड असलेली आपल्याला दिसून येते. Next is flexibility. Flexibility is the ability to firm to satisfy the varied customer requirement. Flexibility and product variety are interrelated. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजेच फ्लेक्झिबिलिटी. तर फ्लेक्झिबिलिटी म्हणजेच काय, तर कस्टमरचे जे काही रिक्वायरमेंट्स असतील म्हणजेच वेगळ्या कस्टमरचे जे काही रिक्वायरमेंट असतील त्या सॅटिस्फाईड करण्याची फर्मकडे किती प्रमाणात ॲबिलिटी आहे त्याला ठिकाणी आपण फ्लेक्झिबिलिटी असं म्हटलं जातं. आणि फ्लेक्झिबिलिटी आणि प्रोडक्ट व्हरायटी हे ठिकाणी आपल्याला इंटर रिलेटेड असलेले दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की वेगळ्या कस्टमरची जी काही रिक्वायरमेंट आहे ते फुलफिल करण्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारच्या व्हरायटी ऑफ प्रोडक्ट त्या ठिकाणी आपल्याला प्रोड्यूस करावे लागतात. आणि वेगळे व्हरायटी ऑफ प्रोडक्ट प्रोड्यूस करण्यासाठी आपल्याला जो काही प्लॅन्ट
लेआउट आहे तो त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला चेंज करावा लागतो. यावरून देखील त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ती सिलेक्शन करणं हे डिपेंड असलेलं दिसून येतं. म्हणजे आपली प्रोडक्शन प्रोसेस हे आपण किती वेळा त्या ठिकाणी चेंज करणार आहोत, किती त्या ठिकाणी फ्लेक्झिबिलिटी ठेवायची आहे, त्यावरून त्या ठिकाणी आपण प्रोडक्शन प्रोसेस ही सिलेक्ट केली पाहिजे. Next is equipment. When the manufacturing process involves the complex machines to complete a production, the temporary malfunctions or the breakdown of the equipment can affect the process. Identifying means improving the efficiency of all working parts of production, promotes a continuous and more efficient operation. Positionings of the equipment and the personnel required to operate a machine can also affect the manufacturing process. Next ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच इक्विपमेंट. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की आपल्याला वेगळ्या प्रकारचे प्रोडक्शन प्रोसेस करत असताना एखादं प्रोडक्ट प्रोडक्शन कंप्लीट करण्यासाठी आपल्याला जर कॉम्प्लेक्स मशीन्स त्या ठिकाणी यूज करायची असेल किंवा कॉम्प्लेक्स मशीन्स त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल आणि जर त्या कॉम्प्लेक्स मशीनमध्ये जर काही एखाद्या फंक्शन्स बंद पडलं किंवा ब्रेकडाऊन जर झाला तर पूर्ण जी काही प्रोसेस आहे ती आपल्याला अफेक्ट झालेली दिसून येते. पूर्ण प्रोसेस जी आहे ती बंद पडलेली दिसून येते. त्यामुळे आपल्याला ठिकाणी आयडेंटिफाय करणं गरजेचं असतं की कोणत्या फॅक्टरच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला अफेक्ट झालेला आहे किंवा कोणती फॅक्टर त्या ठिकाणी बंद पडलं आहे किंवा कोणतं इक्विपमेंट त्या ठिकाणी बंद पडलं आहे हे आयडेंटिफाय करणं गरजेचं असतं. म्हणजेच थोडक्यात काय तर आपले जे काही प्रोडक्शन पार्ट आहेत, वर्किंग पार्ट आहेत, त्यांची इफिशियन्सी ठिकाणी आपल्याला इम्प्रूव्ह करणं गरजेचं असतं व त्याच्या माध्यमातून आपण कंटिन्युअस प्रोडक्शन कशा पद्धतीने घेऊ शकतो किंवा इफिशियंट ऑपरेशन आपण कशा पद्धतीने करू शकतो याच्याकडे आपल्याला फोकस केला पाहिजे. मग त्या ठिकाणी आपल्याला इक्विपमेंटचं पोझिशनिंग करण्यासाठी असेल किंवा त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स ज्या आहेत त्या ऑपरेट करण्यासाठी आपल्याला पर्सनलची रिक्वायरमेंट असलेली दिसून येते. वेगवेगळ्या व्यक्तींची त्या ठिकाणी आपल्याला रिक्वायरमेंट असलेली दिसून येते. याच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसवरती ठिकाणी इफेक्ट झालेले दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी अशा प्रकारचे जे काही इक्विपमेंट असेल त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला प्रोडक्शन प्रोसेस सिलेक्ट करण्यावरती इफेक्ट त्या ठिकाणी झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज लीड टाईम. Lead time is the amount of time that elapses between when the process starts and when it is completed. Lead time is examined closely in the manufacturing process as companies want to reduce the amount of time it takes to deliver the product to the market. The product therefore may be required to produce to stock using the principle of the mass and batch production. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजेच लीड टाईम. तर लीड टाईम म्हणजेच काय तर एखादा प्रोडक्ट प्रोड्यूस करत असताना त्याची प्रोसेस स्टार्ट झाल्यापासून त्याची प्रोसेस कंप्लीट होईपर्यंत जो काही त्या ठिकाणी टाईम आपल्याला स्पेंड केलेला दिसतो त्यालाच ठिकाणी आपण लीड टाईम असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात एखादा प्रोडक्ट प्रोड्यूस होण्यासाठी त्या ठिकाणी स्टार्ट आणि कंप्लीट स्टेजपर्यंत किती प्रमाणात त्या ठिकाणी टाईम लागतो त्यालाच ठिकाणी आपण लीड टाईम असं म्हटलं जातं. आणि हा लीड टाईम जो आहे तो आपण मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण एक्झामिन करत असतो. आणि वेगवेगळ्या कंपनीज ज्या आहेत त्या आपल्याला लीड टाईम कशा पद्धतीने रिड्यूस करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात जेणेकरून आपलं प्रोडक्ट जे आहे ते आपण योग्य वेळेवर त्या ठिकाणी आपण मार्केटमध्ये डिलिव्हर करू शकू. याच्यासाठी लीड टाईम जो आहे तो कशा पद्धतीने कमी करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. त्यामुळे त्या ठिकाणी वेगवेगळे मॅन्युफॅक्चरर काय करतात तर त्या ठिकाणी बॅच प्रोडक्शन किंवा मास प्रोडक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोडक्शन करताना दिसून येतात आणि त्याच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट जे आहेत ते प्रोड्यूस करून आपल्याला स्टॉक करून ठेवताना दिसून येतात. म्हणजे थोडक्यात आपला लीड टाईम जो आहे तो किती प्रमाणात आहे त्याचं टायमिंग किती आहे याच्यावरून त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन प्रोसेस ही डिपेंड असलेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इज एक्सटर्नल फोर्स इन द एन्व्हायरमेंट. There are various technological advancement and force in the environment that have to be adopted by the production manager from the time to time. This leads to efficiency in the overall production system with the changing time. He also has to be alter his process as per the needs and demands of the people and changing fashion etc. त्याच्याकडे नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिला तो म्हणजे एक्सटर्नल फोर्स इन द एन्व्हायरमेंट. म्हणजे त्याच्याकडे आपल्याला लक्षात येईल की वेगळ्या प्रकारचे एक्सटर्नल फोर्स त्या ठिकाणी आपल्याला एन्व्हायरमेंटमध्ये अवेलेबल असलेले दिसून येतात. मग त्या ठिकाणी टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट असेल किंवा इतरही त्या ठिकाणी आपल्याला वेगळे एन्व्हायरमेंटल फॅक्टर त्या ठिकाणी आपल्याला असलेले दिसून येतात. आणि त्या ठिकाणी प्रोडक्शन मॅनेजर जे आहेत ते अशा प्रकारचे जे काही फॅक्टर असतील ते आपलं प्रोडक्शन कशा पद्धतीने इफेक्टिव्हली करता येईल त्याची इफिशियन्सी कशा पद्धतीने वाढवता येईल याच्याकडे टाईम टू टाईम बेसिसवरती एक्सटर्नल जे काही एन्व्हायरमेंटल फोर्स जे आहेत ते आपल्या ठिकाणी यूज करताना दिसून येतात. आणि त्याच्या माध्यमातून आपली जी काही ओव्हरऑल प्रोडक्शन सिस्टमची इफिशियन्सी जी आहे ती प्रत्येक चेंजिंग टाईमनुसार त्याच्याकडे आपल्याला कशा पद्धतीने वाढवता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. त्याचबरोबर कस्टमरच्या गरजेनुसार किंवा कस्टमरच्या डिमांडनुसार असेल किंवा फॅशनच्या चेंजिंग फॅशननुसार असेल आपली प्रोसेस जी आहे ती कशा पद्धतीने अल्टर करता येईल याच्याकडे देखील आपल्याला एक्सटर्नल फोर्स इन एन्व्हायरमेंटच्या माध्यमातून आपल्याला फोकस करताना दिसून येतात. नेक्स्ट इज फॅक्टरी ओव्हरहेड. मॅन्युफॅक्चरर डिपेंड ऑन द व्हेरियस युटिलिटीज and a temporary shutdown of any of these utilities like a power supply or lack of steady water sources can be impacted production, thus affecting the manufacturing process. In addition, management style can have a significant impact on production in both the negative and positive ways.
त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच फॅक्टरी ओव्हरहेड. म्हणजे सर आपल्याला लक्षात येईल की मॅन्युफॅक्चरर जे आहे ते वेगवेगळ्या युटिलिटीजवरती आपल्याला डिपेंड असलेले दिसून येतात. आणि जर समजा त्या एखाद्या युटिलिटीमध्ये जरी त्या ठिकाणी आपल्याला शटडाऊन झालं किंवा त्या एखादी युटिलिटी जरी त्या ठिकाणी बंद पडली, म्हणजे जर समजा पॉवर सप्लाय असेल किंवा वॉटर सोर्स असतील, हा जर एक जरी रिसोर्सेस त्या ठिकाणी बंद पडला तर त्याचा प्रोडक्शनवरती आपल्याला मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट झालेला दिसून येतो. आणि त्याचा इफेक्ट हा त्याचा आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसवरती झालेला दिसून येतो. त्याचबरोबर मॅनेजमेंट स्टाईल जी आहे त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला प्रोडक्शन प्रोसेसवरती त्याकडे मोठ्या प्रमाणात इफेक्ट झालेले दिसून येतात. मग ते इफेक्ट जे आहे ते आपल्याला पॉझिटिव्ह असतील किंवा निगेटिव्ह दोन्ही वेच्या माध्यमातून आपल्याला इफेक्ट हे झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज पीपल. द वर्कफोर्स इज डिरेक्टली इन्वॉल्व इन द मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस अँड हेन्स कॅन अफेक्ट द प्रोसेस इन मेनी वेज. For example, sick leave or the vacation taken by the key personnel may have a negative impact on the manufacturing. Alternatively, human insights into the manufacturing process leading to a more labor efficiency and cost-effective method of production can affect the manufacturing process in positive way. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिले तर म्हणजेच पीपल. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसमध्ये डायरेक्टली इन्व्हॉल्व असलेला फॅक्टर म्हणजेच वर्कफोर्स म्हणजेच पीपल. त्यामुळे त्या ठिकाणी लोकांच्या माध्यमातून किंवा वर्कफोर्सच्या माध्यमातून आपल्याला प्रोडक्शन प्रोसेसवरती डिरेक्टली मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या वेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला इफेक्ट झालेले दिसून येतात. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर एखाद्या की पर्सनने त्या ठिकाणी सिक लीव घेतली किंवा एखादं वेकेशन घेतलं तर त्याचा आपल्या मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसवरती निगेटिव्ह इम्पॅक्ट त्या ठिकाणी झालेला दिसून येतो. त्याचबरोबर जर समजा आपण दुसऱ्या बाजूने विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की आपण जर त्या ठिकाणी लेबर इफिशियन्सी ठिकाणी यूज करून त्या ठिकाणी प्रोडक्शन करत असू किंवा त्या ठिकाणी कॉस्ट इफेक्टिव्ह मेथड ऑफ प्रोडक्शन त्या ठिकाणी यूज करत असू तर त्याचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट त्या ठिकाणी आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसवरती झालेला दिसून येतो. म्हणजेच अशा पद्धतीने ठिकाणी आपण जे काही वर्कफोर्स त्या ठिकाणी यूज करणार आहोत किंवा लेबर जो काही यूज करणार आहोत त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला प्रोडक्शन प्रोसेसवरती इफेक्ट झालेले दिसून येतात. अशा पद्धतीचे वेगवेगळे वेज आपल्याला दिलेले आहेत किंवा वेगवेगळे फॅक्टर दिले आहेत जे आपल्याला ठिकाणी प्रोडक्शन प्रोसेसच्या चॉईसवरती इफेक्ट करताना आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला टॉपिक दिले आहे म्हणजेच न्यू प्रोडक्ट डेव्हलपमेंट. म्हणजेच त्या ठिकाणी नवीन प्रोडक्ट कशा पद्धतीने डेव्हलप केलं जातं त्याची प्रोसेस काय काय असते ती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.